तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजतात आणि मी इथं चाललो आहे आग्रात म्हणजे जिथे आपण तरवा पेरलेलं तिथे. कारण तिथे आता बाबू झेंडूची झाडं लावतो. जी झेंडूची झाडं आपण घेतलेली आणि काही बाबूने इथेच बिया टाकून रुजवलेली होती ट्रेमध्ये. ती सर्व झाडं घेऊन ते गेले आहेत. बाबू, काका, नाना सगळेच गेले आहेत ऑलमोस्ट. फक्त पुष्पा घरी आहे. झेंडूची झाडं म्हणजे पहिल्यांदाच लावत आहेत ते, म्हणजे अशी शेती करतात झेंडूची पहिल्यांदाच. कारण की याआधी बऱ्याच प्रकारचे प्रयोग बाबूने करून बघितले आहेत. त्यातले काही यशस्वी झाले, काही फ्लॉप्स गेले. पण तसाच आता हा एक प्रयोग. हा पाऊस आता सततच्या पावसामुळे हा थोडा लेट झाला आहे, नाही तर खूप आधीच लागली असती. तर आता बघूया कितपत त्यांची झाडं लावून झाली आहेत. बाबूचा आता फोन आलेला, एक कोपरा लावून झाला आहे, लवकर ये. तर चाललो आहे तिथे घरी. आता थोडं एडिटिंगचं काम चालू होतं, ते करत होतो. आणि नंदनची आजी दिसते, पुणगे काही दिसत नाही. तर जाऊन बघूया काय चालू आहे त्यांचं आणि कधीपर्यंत फुलं धरतील ते पण नानांना विचारूया. आणि आता गणपतीत मला वाटत नाही गणपतीपर्यंत होईल, कारण की खूप लेट झालं आहे. आता ऑगस्ट आलं आहे ऑलमोस्ट. चला. वा, मस्त लावून झालेली आहेत झाडं एका कोपऱ्यामध्ये. हे एवढ्या अंतरावर लावलं. हे कसलं खत हा? सेंद्रिय? पैसा पण सेंद्रिय? हे आपण घेतलेला तार आहे नाही ना? मिक्स सुद्धा. हा, फुलणार कधी? हा फुलबाग बघा फुलला, हा फुलबाग बघा फुलला. हा, तो कधी? थांब, हे नाही, हे नाही, हे नाही. हे ऑरेंज आणि अर्धे पिवळे अशा. हां, म्हणजे असं भारी भारी दिसणार रे. खतरनाक. गणपतीत मिळतील म्हणजे? हो, आता तिथे काय 8 दिवसांनी व्हायची जगले की मग या लागला की झाले. असं व्हायचं, बारीक पाऊस लय मोठं असतं ना. पाऊस तरी थोडं हाताकडे भरलेलो हा. त्याचा याची एक नया करायचं. मग दसऱ्यात कोणा झेंडू बिंडूची फुला होईल तुझा संपर्क? बाबूशी संपर्क साधायचा. काय, मी बऱ्याच अंतरावर लावलेत. माझ्याकडे कमीच रोपा होती ना. माझी पण आता यंदा शेती आहे मग ती. शेतकरी वाटतं ना कोण? हां, वर्षा. यंदाची सगळी शेती जोड्याने गेलेली आहे. फुलं लवकर धरणारच. हा, सामान्य नाही होता, मग मोठा सूर्यफुलासारखा तुला कोण झाला. हां, यंदू काय मजा जम. झेंडूची फुलं वांडर काय करत नाही. हो, त्यांना नवीन काहीतरी दिसत. हे काहीतरी वेगळं आहे. टेस्ट करून बघितलं पाहिजे. काय ना काय नवीन नवीन आमका देत बसतो हे शेतकरी. ट्रेमध्ये गुदमारलेले ते. थेंबरेल नाही, गुदमरले. माहिती नाही, आम्ही हेका नाही मारलेली होती. हे ते आधीच मारतात.
म्हणून ते वर येतात लवकर. काय काय हे इकडचे आहेत सगळे आणि ते लावलेले आहेत तकडे त्या ट्रेमध्ये. हां बाबल्याच्या गोंड्यांनी घेतला आज मोकळा श्वास. काय 20-1 दिवस आधी लावक होती, 15-20 दिवस गणपतीत अगं ती. हा आता पावसामुळे झालं ते. हे फुलतच असतात. काय लावलंच की फुलणार ते लगे. मग मित्रांनो, मागे पाऊस बघू शकता किती भरला आहे तो. आत्ता ऊन होतो थोड्या वेळापूर्वी. हे बघा, आता थोड्या वेळापूर्वी एकदम भारी असं ऊन पडलेलं आणि आता पाऊस येणारच आहे 100%. म्हणून लवकर लवकर काम करत आहेत. तर छत्री वगैरे कोणीच आणलेली नाही आहे आणि कॅमेरा पण आहे. लास्ट टाईमचा कॅमेरा असंच भिजलेला. हा भिजला तरी काय तेवढं होणार नाही आहे, पण बाकी याचे जे ॲक्सेसरीज आहेत त्या वॉटरप्रूफ नाही आहेत. त्यामुळे आता आपल्याला पूनमकडे जावं लागेल, ती जवळ आहे. नाहीतर पाऊस जोराचा येणार आहे हा. तर मित्रांनो, तकडे बाबल्याची झेंडूची शेती चालू होती. आता इकडे पुणग्याची कशी शेती चालू होती बघूया. अरे चष्म्यावाले शेतकरी खायचे हे. मग कॅमेरा त्याका दिलेलो हा, ते त्याका माहिती. त्याच्याकडे लेक्चर नका रे, कंटाळलं लेक्चर नका. लेक्चर म्हणजे कॅमेरा दिलेलो हा, करायची व्हिडिओ. ह्या काय करता? कुठे गेलेला? मग आता पाऊस येणार आहे ना. पेरलो आ. काय नाचणं पेरलं. खय पेरलं मग पेरलं कतला उकरो कोपरो. जास्ती करून मी म्हणजे नांगरलेलं नाही हा. नांगरलेला होता पहिला, त्याच्यानंतर भाजी पेरली, हं. भाजी काढलंय आणि हे नाचणं पेरलं. कसं तुझं काय म्हणजे आव्हान आव्हान म्हणजे आऊट लावता होती. पण आता तुझी आऊट ही रुजणार कधी, येणार कधी, लावणार कधी तू? ती लावी ताकद ही होतली ही होत असा असा प्लॅनिंग करणं. पाऊस येण्याचं ह्या होता ना आता, दाट शक्यता, म्हणून पळालंय. गोंडे लावायचं. होय, किती लावून झाले? 1.5 कोपरो. मी जाताना बघितलं, तेच होती मी. इथेच नव्हती तू. काय सांगणार, किती टाइम झालं तुका? कधी 3 वाजल्यापासून. 3 वाजल्यापासून खणत नाही हा. 3:30 बोमट नाही तुझी ना, कळलं नाही का? उगा दारात करायचं. नाही तर आमच्या घरापर्यंत आवाज असता तुझा. हो. ए निळ्या, तकडसून खैसून झालं. एका सोडा खाली सोय. तू चष्मा लावून शेती करतेस सगळं चष्मा लावते. कशा गो? इसरा होता. दिसत नाही हा. मला दिसत नाही. त्या दिवशी त्या आचऱ्यात बघलं, काल गंमत झाली. बरोबर केलंय. थांबा तुम्ही बघा, पकडे आणलंय का जरा. तकडे पण जोड्याने शेती चालू आहे, अकडे पण जोड्याने शेती चालू आहे. काय कळत नाही बाबा. दोघात जण हो. दोघं नाही होत तर मोठी टीम आहे. पुष्पा पुष्पा नाही, पुष्पा घराकडे शेंगे सोलता. खायचा काय कुवरकांडा. हे बघ, ह्या म्हणतात का? काय म्हणतात होते का? कोरफड. कोरफड असं म्हण, कुवर कांडा. आपल्या आकडे कुवर कांडाच म्हणतात ते का? मालवणीत कुवर कांडा. मी म्हटलंय नवीन नंदन काय म्हणतात होते का? नवीन काहीतरी झाडा. एलोवेरा काय म्हणतात हो? काय ॲलोवेरा. म्हणतात? ॲलोवेरा. हा, ह्या नंदन म्हणतात. कोरफड माहित आहे. आमच्यात एका कुवर कांडाच म्हणतो. कुवरकांडा. ओके. हा. तू सगळ्यांची भाषा वेगवेगळी आहे. आणखी याने का बराच काहीतरी म्हणतो. किलो बघ, आणि पाव या किलो बघ. पिंपळेचं झाड ही बघ, लहान मुलांना देतात ती, माहिती आहे ना? ती तू लावलं की इली आहे ती आपोआप. होय, लावलेली आहे ती आमच्यात. एवढंच झाड असतं त्याचा. आणि या कडू किऱ्यात खा. कडू कडू किराय. किऱ्यात म्हणजे सापसंदीचं झाड. खाऊन बघ पान. माका नको तू कडू बिडू. चल पाऊस बघिलो. हे बघा, मोठे मच्छीमार. काय रे, कशा रे? तू रोज या गरेवचा काम करतं, किती धरतं रे? एक तरी धरतं हा? मी तर कधीच नाही बघितलं. किती धरलं? एकच गावलो मोठो हा.
तो बघ टाकल्या आणि पाणी येत तो बघ. गेलो तो पाण्यात गेलो. हुशार तो पोरगो. विचार म्हणजे भयानक प्रमाणाच्या बाहेर. प्रमाणाच्या बाहेर. तर काय देतात झपझप ट्रेनिंग आता तसा दिलेला ते का अंजाक म्हणता वैती सांगता वाळात जाऊया वैती डायरेक्ट. रेकॉर्ड झालेला तुझा. मुख्यमंत्री आहे तो. शाळेत हो. वा आहे तो मुख्यमंत्री. भारीचा मग. या काम धराडीचा काम करता. धराडीचा तो धराडीचा म्हणजे एकदम भारी काम. तुझ्या घ्या ना माझ्या कसल्या क्लासाक. वयाम वयामच्या क्लास. कोण नंदन जाता वयामच्या क्लासाक. कधी जातं नंदन. टाइम काय तुझं तुम्हाला एवढं सांग. पकव तू दे का काहीतरी. मी एक खबर ऐकलं की गुरुजींनी कोणाक तरी शाळेत नेल्यानी उचलून बिचलून शाळेत बसवल्यानी. घर इलो नव्हतं वर्गात. तो कोण तो. ह्योच अरे नील. ए कशी काय केलंय माहिती आहे. कशी गो अशी. हा हा चल गो. हा चल बाय बाय. गो. घेतलंय. तर मित्रांनो आता संध्याकाळी 6:30 झाले. बाबू पण आता थोड्याच वेळापूर्वी घरी गेला. मी पण आता घरी चाललो. पुणग्याकडे चाय बी पिऊन झाली आणि आता घराकडे जाऊया. हा व्हिडिओ आता इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. कारण की आता लाईट बीट गेलेली आहे. तर घराकडे जाऊन काय त्याचा शूट काय होणार नाही. चला मग बाय बाय. हा फुलबाग बघा फुलला. हा फुलबाग बघा फुलला. हां सामान्य नाही होता. मग मोठा सूर्यफुलासारखा तुला कोण हां